हॅलो नमस्कार मित्रांनो, बागे मीडिया वनमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, ऑनलाईन मीटिंग असो किंवा ऑनलाईन एज्युकेशन असो, त्यासाठी वापरले जाणाऱ्या सर्वात चांगल्या वेब कॅमेऱ्या बाबतीत आपण आज माहिती बघणार आहोत. मित्रांनो, आपण जर बागे मीडिया वनला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्या मार्फत तुम्हाला नवनवीन एज्युकेशन रिलेटेड माहिती तसेच बातम्या कळतील. लॉजिटेक C310 HD वेब कॅमेरा आता आपण अनबॉक्सिंग करणार आहोत. मित्रांनो, हा वेब कॅमेरा तुम्ही Amazon किंवा फ्लिपकार्टवरून परचेस करू शकता. तसेच तुम्ही कोणत्याही लोकल कॉम्प्युटर शॉपिंगमधून देखील हा परचेस करू शकता. जर तुम्ही Amazon किंवा फ्लिपकार्टवरून परचेस करणार असाल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती जरूर बघा. मित्रांनो, मी Amazonवरून हा HD वेब कॅमेरा विकत घेतलेला आहे. इथे तुम्हाला शिपमेंट डिटेल्स दिसतील. स्मार्ट इज ब्युटिफुल इथे तुम्हाला पॅकेजिंग डिटेल्स दिसतील. जर तुम्हाला Amazonवरून परचेस केलेला कोणताही प्रॉडक्ट रिटर्न करायचा असेल तर इथे शॉर्ट नोट आहे, ती एकदा वाचून घ्या. आता आपण ही पॅकेजिंग बॅग ओपन करूया आपला नवा वेब कॅमेरा पाहण्यासाठी. हे टॅक्स इनवॉइस बिल आहे. मित्रांनो, डिस्काउंटमध्ये हे मी 2386 ला विकत घेतले आहे. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही हा वेब कॅमेरा विकत घ्यायला जाल त्यावेळी या वेब कॅमेऱ्याची किंमत कमी झालेली किंवा वाढलेली असू शकते. आता आपण वेब कॅमेऱ्याला बाहेर काढूया. C310 HD वेब कॅमेरा नवा कोरा फ्लेक्झिबल HD वेब कॅमेरा दॅट गोज बियॉन्ड बिल्ट इन. इथे तुम्हाला पूर्ण डिटेल्स बघायला मिळतील. मित्रांनो, याची ओरिजिनल प्राइस 3095 रुपये इतकी होती, पण मला डिस्काउंटमध्ये 2386 रुपयाला हा वेब कॅमेरा मिळालेला आहे. ह्या वेब कॅमेऱ्याने आपण 720p 30 fps HD व्हिडिओ कॉल करू शकतो. आता आपण हा अनबॉक्सिंग करूया. येथे हा वेब कॅम कसा कनेक्ट करायचा ते दाखवलेले आहे. हा आपला लोजी HD वेब कॅमेरा. आता आपण याला बाहेर काढूया. खूप चांगल्या पद्धतीने वेब कॅमेऱ्याला या बॉक्समध्ये पॅक केला आहे. मित्रांनो, वेब कॅमेरा आता काळाची गरज बनलेली आहे. इथे HD लेन्स व माईक आहे. आता आपण या वेब कॅमेऱ्याला इनर पॅकेजमधून बाहेर काढूया. ही वेब कॅमेऱ्याची कनेक्टिंग USB केबल आहे. इथे तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग डिटेल दिसेल. हा वेब कॅम व्हिएतनाममध्ये तयार झालेला आहे. हे तुम्हाला वेब कॅमेऱ्याचा नंबर दिसेल, तो कुठेतरी नोट डाऊन करून ठेवा. या वेब कॅमेऱ्याचे एक वैशिष्ट्य म्हणजे या वेब कॅमेऱ्यामध्ये नॉइज रिड्युसिंग माईक आहे. इथे तुम्ही बघू शकता. या लोजी वेब कॅमेऱ्याच्या मदतीने तुम्ही 720p HD व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील करू शकता. हा वेब कॅमेरा PCला कनेक्ट करण्यासाठी 1 मीटर USB केबल आहे. या वायरच्या मदतीने तुम्ही वेब कॅमेरा कनेक्ट करू शकता. हा वेब कॅमेरा स्क्रीनवर माउंट करण्यासाठी ही माउंटिंग ॲडजस्टेबल क्लिप आहे. तुम्हाला हवा असेल त्या अँगलनुसार आपण हा वेब कॅमेरा स्क्रीनवर माउंट करू शकतो. मित्रांनो, इथे तुम्हाला इन्स्टंट सेफ्टी कंप्लायन्स अँड वॉरंटी इन्फॉर्मेशन मिळेल. हा वेब कॅमेरा वापरण्याआधी सेफ युजेस गाईडलाईन्स काय आहेत ते वाचून घ्या. इथे लॉजिटेक लिमिटेड हार्डवेअर वॉरंटी समरी आहे, ती एकदा वाचून घ्या.
मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.